या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। खरातमुळे सत्ताधारी पक्षातील लोक अडचणीत येणार होते, त्यामुळे गृह विभागानं कारवाई करण्यास उशीर केल्याची टीका वैभव नाईक यांनी केली आहे। सोनाळी ग्रामपंचायतीत जल अर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। सभापती सिद्धेश रावराणे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं। हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सावंतवाडी शहरात भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली। नेरूरमध्ये 28 मार्चला महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे। केले विद्यापीठ संचालित डॉक्टर प्रभाकर मोरे रुग्णालय बेळगाव व बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्था आणि जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार 28 मार्चला नेरूर इथं भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे। निरोडे गावात भरवस्ती डुक्कर व्यवसाय केला जात असून याचा येथील ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो। याबाबतची तक्रार निरोडे ग्रामस्थांनी केली आहे। रोटेतील लक्ष्मी ऑर्गॅनिक विरोधात परिसरातील 11 ग्रामपंचायतींनी लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीच्या विरोधात ठराव केले आहेत। महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायद्याचं पालन करणारेच बंधुबाबाच्या नादी लागणार असतील तर अशा बाबांसोबत त्यांच्या राजकारणात असलेल्या भक्तांवरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे। शिवसेना आणि स्थानिक लोकाधिकार समितीतर्फे सुरू होणाऱ्या एक्सपोर्ट इम्पोर्ट लॉजिस्टिक कोर्सचा शुभारंभ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार यांच्या नुकसान भरपाईवर अजून कोणताही निर्णय सरकारनं घेतला नाही। अधिवेशन संपायला आलं तरी कोणताही ठोस निर्णय झाला नाही, त्यामुळे 23 मार्चला कणकवली तालुक्यातील नांदगाव येथे सकाळी 10 वाजता चक्काजाम आंदोलन करणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे। कोल्हापूरच्या मॉलपेक्षा ग्रामीण उत्पादनांना पसंती द्या असं आवाहन नितेश राणे यांनी कुडाळ इथं केलं आहे। गोवा ते करूळ दरम्यान नारायण बसचा पाठलाग करून प्रवाशाचा 2.5 लाख रुपयांचा महागडा कॅमेरा चोरी करणाऱ्या सराई चोरट्याला वेवाडी पोलिसांनी अखेर दिल्ली येथे अटक केली आहे। कणकवली तालुक्यातील कलमड मुस्लिमवाडी येथील अभिष शाह यांनी अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रतिष्ठेची मानली जाणारी गेट परीक्षा पहिल्याच प्रयत्नात यशस्वीरित्या उत्तीर्ण करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे। सावंतवाडी शहरात खाऊ गल्ली व नजरडोंगर येथील योगा सेंटरसाठी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून निधी मंजूर झाला होता। तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सहकार्य लाभलं होतं, त्यामुळे नगर परिषदेतील सत्ताधाऱ्यांनी केसरकर यांचंही नाव घ्यावं असं मत विरोधी पक्षाचे गटनेते खेमराज उर्फ बाबू कुडतरकर यांनी व्यक्त केलं आहे। जिल्ह्यातील पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवरती व्यावसायिक गॅसचा पुरवठा विस्कळीत झाल्यानं हॉटेल व्यावसायिकांवरती ओढवलेल्या संकटाची दखल घेत पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी आज त्रिपक्षीय गॅस कंपन्यांच्या समन्वयकांची तातडीची आढावा बैठक घेतली। व्यावसायिक गॅसच्या तुटवड्यामुळे हॉटेल बंद पडणं जिल्ह्याच्या पर्यटनासाठी घातक असून हा प्रश्न सोडवण्यासाठी शासन स्तरावरती तातडीने पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली। कुडाळ येथील संत राहुल महाराज महाविद्यालयाच्या पटांगणावरती सिंधू सरस प्रदर्शनाचं दिमागदार उद्घाटन झालं, खरं मात्र पहिल्या दिवशी नियोजनातील मोठ्या त्रुटी समोर आल्या आहेत। मार्च महिन्यातील रणरणत्या उन्हात आयोजित या प्रदर्शनात स्टॉलधारकांसाठी लावलेले पंखे चक्क 15 फुटांपेक्षा जास्त उंचीवरती असल्यानं खाली बसलेल्या महिला भगिनींना प्रचंड उकाड्याचा आणि भट्टीचा सामना करावा लागत आहे। टायर पंक्चर झाल्यानं दुरुस्तीसाठी महामार्गानजीक पार्किंग जागेत थांबलेल्या ट्रॅक्टरला मालवणहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या कारची धडक बसली। नांदगाव पावाचीवाडी येथे शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात ट्रॅक्टर व कारचं मोठं नुकसान झालंय। मंत्रिमंडळातील 9 ते 10 मंत्र्यांचा खराशी संबंध असल्याचं उघड झालंय। त्या मंत्र्यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेणे गरजेचं असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे। अमेरिका इस्रायल इराणमधील युद्ध अधिक तीव्र होत आहे, त्यातच आता इराणच्या नतान्स अणुप्रकल्प केंद्रावरती मोठा हल्ला करण्यात आला आहे। अमेरिका इस्रायलनं बॉम्बवर्षा करत या केंद्रावरती हल्ला चढवला आहे, त्यामुळे परिसरात मोठे स्फोट झाले आहेत। कॅनडातील व्हँकुव्हरला जाणाऱ्या एअर इंडियाच्या प्रवाशांसाठी कालचा दिवस प्रचंड मनस्तापाचा ठरला। तांत्रिक आणि नियामक चुकांमुळे एअर इंडियाचं विमान तब्बल 8 तास हवेत राहिल्यानंतर पुन्हा दिल्ली विमानतळावरती उतरलं, त्यामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला आहे। उजनी धरणग्रस्तांच्या संपादित जमिनी शासन पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावरती खाजगी उद्योगपतींना देण्याच्या तयारीत आहे। या संदर्भात जलसंपदा विभागाकडून 17 जून 2019 आणि 8 ऑक्टोबर 2025 रोजी काढण्यात आलेल्या शासन निर्णयाची होळी इंदापूर येथे करण्यात आली। विक्रोळीमधील टागोरनगर परिसरातील एका घरात शुक्रवारी विक्रोळी पोलिसांना एका व्यक्तीचा मृतदेह आढळला। डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत।
उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारनेही राज्यभरातील विक्रेत्यांना अंड्यांवरती एक्सपायरी डेट टाकणं अनिवार्य करावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं अंदाजे 2500 घरांच्या सोडतीची जाहिरात काढण्यासाठीच्या कामाला वेग दिला असतानाच आता कोकण मंडळही सोडतीच्या तयारीला लागलाय. कोकण मंडळानं अंदाजे 2000 घरांची सोडत काढण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. रेल्वे रूळ ओलांडताना एखादी व्यक्ती गाडीखाली चिरडली गेल्याचा पुरावा किंवा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्यास संबंधित प्रवाशाचा मृत्यू हा रेल्वे मार्गावरील बेकायदा प्रवेश ठरवून त्या आधारे त्याच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई नाकारता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयानं एका प्रकरणाच्या निमित्तानं दिला आहे. इंसुरी बंदर राज्यमार्गावरती वन विभागानं खैर लाकडाच्या अवैध वाहतुकीवरती मोठी कारवाई करत तस्करीचा रॅकेट उघडकीस आणलाय. 8 दिवसांपूर्वीच एक टेम्पो पकडल्याची घटना ताजी असताना शुक्रवारी रात्री पुन्हा एकदा 10 लाखांच्या खैर लाकडासह ट्रक पकडून वन विभागानं तस्करांना मोठा दणका दिला.